कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत दळवींसारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण साधनं आणलं हक्काचं व्यासपीठ. जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा. कोकणचं पहिलं दैनिक कोकण 7 आणि कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह या दोन्हीच्या माध्यमातून आपण या कोकणामध्ये जागर कोकणच्या साहित्य रत्नांचे हे विशेष सदर साहित्यिकांच्या ओळख करून देण्यासाठी, साहित्यिकांचा संवाद साधण्यासाठी आपण आणलेला आहे. अतिशय चांगला असा प्रतिसाद या संपूर्ण सदराला मिळतोय. आजपर्यंत जिल्ह्यातील जवळपास आम्ही 25 कोकणातील साहित्य रत्न आहेत, जे साहित्यिक आहेत, ज्यांनी कोकणच्या या साहित्य जडणघडणीमध्ये मोठं योगदान दिलेलं आहे, अशा साहित्यिकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि चांगल्या पद्धतीने या सगळ्या आमच्या पूर्ण सदराला, या मुलाखतींना साहित्यिकांकडूनही प्रतिसाद मिळाला. आणि साहित्य प्रेमींनी हे जे आमचं सदर आहे ते अतिशय मनावर घेतलेलं आहे. आणि तितक्याच ताकदीने नवीन साहित्यिक आमच्याशी जोडले जात आहेत. आज अशाच एका प्रतिभावंत साहित्यिकाला आपण भेटणार आहोत, ज्यांनी गेली 35 वर्ष या साहित्य क्षेत्रामध्ये योगदान दिलेलं आहे. साहित्यच नाही तर साहित्य, कला आणि संगीत या क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत. कविवर्य सिद्धार्थ गोपाळ तांबे सर, नमस्कार. नमस्कार. या विशेष सदरामध्ये आपलं मनापासून स्वागत. आणि ज्या पद्धतीने मी उल्लेख केला की जवळपास आपण 25 साहित्यिकांपर्यंत आजपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आपण सुद्धा या पुष्पामध्ये आज सहभागी होत आहे. मनापासून स्वागत. आपलं जे योगदान आहे ते फार मोठं आहे. जसा उल्लेख मी केला की गेली 35 वर्ष आपण या क्षेत्रात आहात, विविध क्षेत्रामध्ये योगदान देत आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे सरांची ओळख आरोंदा विद्यालयामध्ये ते मुख्याध्यापक म्हणून सुद्धा सध्या कार्यरत आहेत. आणि हे सगळ्या जबाबदारी पार पडत असताना एक आंबेडकरी चळवळीतील साहित्यिक म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने या सगळ्या क्षेत्रामध्ये योगदान दिलेलं आहे ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. अनेक पुरस्कारांना सुद्धा त्यांनी गवसणी घातलेली आहेत. आपण थेट त्यांच्या या संपूर्ण प्रवासाविषयी संवाद साधूया. नेहमीप्रमाणे आपण ज्या पद्धतीने सर्व साहित्यिकांना एक महत्त्वाचा प्रश्न असतो, कारण साहित्य म्हटल्यानंतर आपण तिथपर्यंत कसं पोहोचलो, त्याची सुरुवात कशी झाली, तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. त्याच पद्धतीने आपण या साहित्य क्षेत्राकडे कसे वळलात हे आवर्जून विचारावं असं वाटतंय. साहित्य क्षेत्राकडे वळण्याचं कारण म्हणजे असं झालं की D.Ed होत असतानाच आमचा एक उमदा तरुण कार्यकर्ता होता, उत्तम पवार. म्हणजे तो त्यावेळी विद्यार्थी होता, B.Com शिकत होता. पण B.Com शिकत असतानाच प्रवासाच्या निमित्ताने, एका रूटवरचे विद्यार्थी असल्यामुळे प्रवासाच्या निमित्ताने आमची वारंवार भेट व्हायची. आणि मग ST मिळण्यापूर्वीचा जो आमचा वेळ असायचा तो गप्पांचा असायचा. आणि त्याची अभिरुची आणि आमची अभिरुची जुळत होती. मग तो त्यावेळी आम्हाला हिंदी कविता, शेरो शायरी ऐकवायचा. आणि त्याबरोबरीने कनक हा जो कणकवली कॉलेजचा जो महत्त्वाचा अंक असायचा त्याच्यामध्ये त्याच्या कविता खूप प्रसिद्ध व्हायच्या आणि त्याला बक्षीसही मिळायची. आणि त्या माध्यमातनं तो कवितेची प्रेरणा मला देत गेला. आणि त्या दरम्यान शालेय जीवनापासूनच मला मुळात आवड होती. माझा जो पिंड आहे तो खरा तर कवीचा नव्हता. मी एक गायक म्हणून लहानपणापासूनच वाढलो. याचं कारण असं की माझे मामा जे होते वसंत तांबे नाटळकर, हे प्रल्हाद शिंदेंच्या तालमीमध्ये आसपास त्यांना साथीदार म्हणून काम करायचे मुंबईच्या वडाळा आणि त्या परिसरामध्ये. आणि त्याचा परिणाम म्हणून ते गावी आल्यानंतर त्यांनी गावी भीमज्योत गायन पार्टी नावाची गायन पार्टी चालवली. आणि पुढे जाऊन मी माझ्या गावामध्ये सुद्धा म्हणजे लहान वयापासूनच, शालेय जीवनापासूनच आम्रपाली गायन पार्टी शिवडाव ही चालवली. ते गाण्याचे संस्कार होते चळवळीतले आंबेडकरी, बुद्ध, फुले. आणि त्यांनी जे काय परिवर्तनासाठी काम केलं ते विचार मुळातच लहानपणापासून डोक्यात होते. आणि जोडीला अशा प्रकारच्या मित्रांचा सहवास मिळाला. दरम्याने दर्पण नावाची संस्था आम्ही 1990च्या दरम्याने स्थापन केली. उद्देश होता की महाडला सेंटेनरी होता बाबासाहेबांचा त्यावेळी, आणि त्या सेंटेनरीच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी युवकांनी महाडला जायचं असं काहीतरी आमचा तो प्लॅन होता. आम्ही नवीनच सगळे 17-18 वर्षाचे सगळे तरुण होतो. आणि त्या उन्माद ह्याच्यामध्ये आम्ही जल्लोषामध्ये आम्ही तो तयारी करत होतो. आणि दरम्याने तो काही प्रवास आमचा झाला नाही, परंतु त्या दरम्याने आम्ही दर्पण नावाची एक संस्था युवकांसाठी तयार केली. आणि त्या संस्थेची स्नेहसंमेलनं दरवर्षी करण्याचा आम्ही एक चास्तुत्य असा उपक्रम करायचो. त्या स्नेहसंमेलनातला महत्त्वाचा भाग असायचा कवी संमेलन, रात्रीचा भोजनानंतरचा, लोकांना वैचारिक खाद्य देणारा, असा वेगळी प्रेरणा देणारा. आणि त्याच्यातनं कविता तयार होत गेली. आणि इतरांच्या कविता ऐकताना आपल्याला वाटलं की मी सुद्धा असं काही करू शकतो. तर त्याच्यातनं कवितेचा जन्म झाला.
अतिशय छान पद्धतीने आपण सांगितलं की कशा पद्धतीने आपण या कवितेकडे वळलात. सगळ्यात महत्त्वाचं की साहित्यिक म्हटल्यानंतर त्याच्या सगळ्या गोष्टींवर सहवास असतो. कथालेखन असू दे, त्यानंतर साहित्यलेखन असू दे, वृत्तपत्र लेखन असू दे, या सगळ्या गोष्टींवर आपण योगदान देत असतो. पण तुमचा जो कल आहे तो कवितेकडे आहे विशेषतः, आणि आपला कविता संग्रह सुद्धा प्रकाशित झालेला आहे. तर हा जो कल होता तुमचा कवितेकडे वळण्याचा, कविता लिहिण्याचा, त्याविषयी काय सांगाल? कविता लिहिण्याचा कल हा आता सांगितलाचा बेस सांगितला तसा होताच, पण पुढे जाऊन सुद्धा मी जेव्हा कधी लिहायचं झालं तेव्हा कविताच लिहित गेलो. कथा वगैरे लिहिण्याचा तसा प्रयत्न फारसा झाला नाही किंवा त्याची तेवढी अभिरुची झाली नाही. म्हणजे त्या विषयामध्ये आपण घुसावं, त्याचं कथासूत्र तयार करावं वगैरे, असा मांडणी टाईप एक ठाण मांडून बसावं आणि विशिष्ट प्रकारचं लेखन करता येऊ शकतं, येत नाही अशातला भाग नाही. परंतु ते करण्यासाठी जे काही एक वेगळा ढाचा आहे, वेगळा अभ्यास आहे, तो काही तसा माझ्याकडनं तेवढा झाला नाही. पण तो भविष्यकाळात होणारच नाही असंही काही नाही. कारण मी एक मराठीचा अभ्यासक आहे, मराठी कवितेचा विशेष करून अभ्यासक आहे, आणि आंबेडकरी कवितेचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करण्याची जी मानसिकता आहे माझी, आणि त्याच्यातनं पुढच्या काळामध्ये कथालेखन होऊ शकेल. अद्याप तर झालेलं नाही, पण मी तसा प्रयत्न केला आहे, पण तो तेवढासा यशस्वी नाही झालेला आहे. पण पुढच्या काळामध्ये असेल ते कथालेखन असेल किंवा वैचारिक लेखांचे सूत्र असतील किंवा ललितबंध यावेत असाही माझा विचार आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं थोडा, कारण मी नोकरी आणि सामाजिक काम या सगळ्याचं सूत्र होत नाही, पण सातत्याने स्फुरणारी गोष्ट ही आहे जी प्रासंगिकतेनुसार आणि सामाजिक जो परिस्थळ आहे त्या परिस्थळाला योग्य अशा प्रकारची जी भवतालाला प्रतिक्रिया देण्याची जी महत्त्वाची गोष्ट आहे की कवीकडे एक निश्चितपणाने ध्येय असायला पाहिजे. ते म्हणजे सामाजिक बदलाची जी आस असते ती माझ्यामध्ये आहे. आणि मला निश्चित जरी सभोवतालची परिस्थिती वेगळी असली, चंगळवाद असला, राजकीय अस्थिरता सगळी असली, तरी समाजाने स्थिर राहण्याची गरज आहे. कारण त्याला जर स्थिरता त्याने ठेवली नाही तर भविष्यकाल जो आहे समाजाचा तो अंधकारमय आहे. आणि माझ्या कविता संग्रहाचं नाव मी ठेवलेलं आहे की सूर्योन्मुख शतकांच्या दिशेने. त्यामुळे कोणत्याही प्रकारची निराशा नाही. आज जरी राजकीय वास्तव भीषण असेल तरी ते भविष्य काळामध्ये भीषण असेल असं नाही. देशाचं राजकीय भविष्य उज्ज्वल आहे, पण ते उज्ज्वल राहण्यासाठी देशाने ज्या संविधानाची अंगीकार केलेला आहे, ज्या संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यांची जोपासना देशाने केलेली आहे गेल्या 75 वर्षाच्या अमृतकालामध्ये, त्याची जोपासना ती पुढील काळामध्ये जर झाली तर निश्चितपणाने भारत या देशाला महासत्ता होण्याची निश्चितपणे चांगली अशी दिशा आहे असं मला वाटतं. नक्कीच अतिशय छान विवेचन आपण केलात. हा सगळ्या गोष्टी आपण बोलत असताना आपण ज्या कालावधीमध्ये या साहित्य क्षेत्राकडे वळलात, 1990चा काळ, म्हणजे आज जवळपास 35 वर्षांचा प्रदीर्घ काळ याच्यामध्ये लोटलेला आहे. जसं आपण उल्लेख केलात की ह्या सामाजिक चळवळीतनंच आपण याच्यामध्ये वळला गेलात आणि कविता लेखन ह्या सगळ्या गोष्टी करत गेलात. पण नुसत्या कविता लेखनावरच तुमचा याच्यामध्ये वेळ आहे अशातला भाग नाही. आपण स्वतः एक शिक्षक म्हणून जबाबदारी पार पाडतायच, पण हे सगळं करत असताना सुद्धा साहित्य आणि कला, त्याबरोबर संगीत, कारण कला आणि संगीत, साहित्याला कला आणि संगीताची जोड असते. कारण सुरुवात करताना आपण कवितेपासून करतो, पण या सुद्धा एक छंद आहेत आणि हे सगळं आपण जोपासताय आणि ती जी एक परंपरा आपल्या कोकणची आहे ती आपण पुढे नेत आहे. काय सांगा? साहित्य आणि कला, साहित्य मी कविता हे करतच होतो, पण दरम्यान मी दर्पणची चळवळ जेव्हा चालवली, दर्पण सांस्कृतिक मंच कणकवली अशी ती चळवळ आम्ही त्यावेळी सुरू केली 1990 साली. आता गेल्या 5-7 वर्षामध्ये त्याचं रूपांतर फुले आंबेडकर दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्ग, म्हणजे सिंधुदुर्गातल्या सगळ्या युवकांना यामध्ये सामावून घ्यावं असा विशाल दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना त्या संस्थेला एक वेगळं रूप दिलेलं आहे. तर ते करत असताना म्हणजे कविता लेखन आणि हे सगळं चालूच होतं, पण गाण्याचा जो ध्यास होता तो चालूच होता. आणि त्यामुळे दर्पणच्या माध्यमातून जेव्हा स्नेहसंमेलनं घेतली गेली तेव्हा आमचा सांस्कृतिक कार्यक्रमांचा एक मोठा जल्लोष असायचा. आणि माझ्याकडे भूमिका असायची ते आंबेडकरी जी गीतं आहेत किंवा फुल्यांच्या जीवनावर आधारित जी गीतं आहेत किंवा बुद्धांच्या जीवनावर, ती मी चांगल्या पद्धतीने स्टेजवर सादर करण्याचं काम. मला हिंदी किंवा इतर जी संगीत आहे ते तेवढंसं सादरीकरणाचं अंग तेवढं नसलं तरी ही जी गाणी आहेत ते अतिशय जल्लोषपूर्ण आणि लोकांना प्रेरणा देऊ शकतील अशा पद्धतीने गेली सातत्यानं मी ते केलेलं आहे. म्हणजे आंबेडकरी शाहिरी आणि आंबेडकरी जलसा जो अण्णाभाऊंच्या सुद्धा चळवळीतनं आलेला आहे, कम्युनिझम म्हणा किंवा इतर ज्या सगळ्या चळवळींमध्ये जो वैचारिक जो वारसा आहे तो फुले आंबेडकरांच्या विचारांमधूनच आलेला आहे हे आपल्याला दिसतं. आणि ते एक सातत्याने मी ते केलेलं आहे. माझे मित्र राजेश कदम,
जे उत्तम निवेदक आहे या जिल्ह्यामधले, त्यांचं या कामी मला बरंच सहकार्य लागलं. आम्ही दोघांनी या सगळ्यामध्ये महत्त्वाची भूमिका घेऊन काम केलेलं आहे. आणि मला कवितेच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रोत्साहन दिलं त्याच्यामध्ये विशेष करून हा संग्रह निघण्याची सुद्धा पार्श्वभूमी काय वेगळी आहे. माझे मित्र जे सम्यक साहित्य संसद नावाची संस्था आम्ही या जिल्ह्यामध्ये गेली सातत्याने चालवतो. आबा शेवरे हे त्याचे प्रवर्तक आहेत. खरं तर त्यांनी प्रसंवाद नावाचं साप्ताहिक अगदी म्हणजे वार्षिक अंक हा पदरमोड करून त्यावेळी चालवला. पण पुढच्या काळामध्ये त्यांच्या सोबतीने या जिल्ह्यामधले तरुण म्हणून आंबेडकरी विचारांचा वारसा चालवणारे म्हणून आम्ही ते सातत्याने गेली 25-30 वर्ष दरवर्षी काढतो आहोत. आजही त्याचा प्रकाशन समारंभ संध्याकाळी 4 वाजता आपण घेतो आहोत वार्षिक अंकाचा. तर असाच वारसा चालवलेला आहे आम्ही. आणि हे गीत, संगीत आणि कला या सगळ्या जोपासतानाच जो बौद्ध धम्म आम्ही स्वीकारलेला आहे बाबासाहेबांच्या प्रेरणेने, त्या बौद्ध धम्माचा विचार हा धम्मप्रवचनाच्या माध्यमातून चालवण्याचं कामसुद्धा दर्पणच्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही सातत्याने करतो. आणि लोकांना दिशाहीन न करता युवकांना एका वैचारिक सूत्रामध्ये बांधून ठेवणं. आज बाहेरची परिस्थिती अशी झाली आहे की सगळा जो समाज आहे, एकूण बहुजन समाज आहे, त्याला वैचारिक निश्चित अशी दिशा नाही आहे. कुणाचा तरी झेंडा आपण खांद्यावर घेऊन नाचवावा, त्याचं सूत्र काय आहे, त्याचं भविष्य काय आहे हे लोकांना कळत नाही. या युवक वर्ग आहे हा दिशाहीन आहे. अशा परिस्थितीमध्ये उत्तम पवार आणि आमची जी टीम आहे यांनी युवकांना दिशा देण्याचं, वैचारिक भान देण्याचं काम केलं. आणि त्याच्यातनं ज्या जिल्ह्यामध्ये एक चांगली अशा प्रकारची सुसंस्कृत अशी पिढी निर्माण झालेली आहे, ती सगळ्या समाजाच्या घटकांसोबत आहे. या जिल्ह्यामध्ये असलेले जे का आज चांगलं साहित्यिक वातावरण दिसतं त्याच्यामध्ये दर्पणच्या चळवळीचं मोठं योगदान आहे. की आज प्रवीण बांदेकर सर, वीर धवल सर किंवा मोहन कुंभार ही सगळी आमची मित्रमंडळीच आहे. आणि ती गेली 30-35 वर्ष आम्ही सातत्याने एकमेकांच्या सहवासात आहोत. सिंधुदुर्गमध्ये जी साहित्य चळवळ झाली त्याच्यामध्ये जसा सम्यक साहित्य संसदेचा वाटा आहे किंवा कोमसापा आहे किंवा त्याच पद्धतीने इथला जो साहित्य संघ आहे त्याने मला खूप प्रेरणा दिली कवितेसाठी असं म्हणावं लागेल. कारण काय तर ह्या साहित्य संघाने, सिंधुदुर्ग साहित्य संघ जो त्यावेळी होता वसंत सावंत सरांचा प्रेरणेतनं निर्माण झालेला, तर त्या वसंत सावंत सरांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा मी माझी पहिली कविता जी या संग्रहामध्ये छापलेली आहे, काळोखाचा पदर, ती सावंत सरांच्या उपस्थितीमध्ये मी सादर केली होती. आणि मधुबाईंनी त्या कवितेची वाहवा त्यावेळी मला केले होते. तेव्हा नुकताच मी आरोंद्याला नोकरीसाठी राहिलो होतो. तर अशी हे सगळा वारसा आहे आणि तो पुढील काळामध्येही चालवायचा आहे. कविता बरोबरच गाण्याची मला विशेष आवड असल्यामुळे पुढच्या काळामध्ये गाण्यासाठीही काही चांगलं काम करावं अशी इच्छा आहे. पण तो वैचारिक दिशेने चालेल, भरकटत जाणारा असा कोणता वारसा चळवळीचा नसेल. नक्कीच आपण अगदी भरभरून बोलताय आणि ज्या पद्धतीने आपलं काम सुद्धा आहे त्या संपूर्ण ह्याच्या वाटचालीमध्ये आणि त्याचमुळे आपण भरभरून बोलताय. जसं आपण बोललात की या साहित्य चळवळीला सुद्धा साहित्य ज्या संस्था आहेत त्यांनी बरंच प्रोत्साहन दिलेलं आहे. आम्ही आता आमचा उद्देशही तोच आहे की आपल्या कोकण खरं तर ही नररत्नांची खाण आहे, ते साहित्यिकांची खाण आहे. अनेक आपल्या साहित्यिकांना ज्ञानपीठ सारखे पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. अगदी आमच्या पत्रकारिता क्षेत्रातील जसं आपण मागे सुद्धा उल्लेख केलेला होता, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचीही जन्मभूमी आहे. आणि तुम्ही दर्पणचा सुद्धा उल्लेख करताय, ज्या दर्पण नावाने आपण संस्था चालवताय ते दर्पण वृत्तपत्र सुद्धा याच आपल्या जन्मभूमीतून उदयास आलं. ह्या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण हे सगळं करत असताना आपण ज्या पद्धतीने उल्लेख करता की कणकवलीमधनं आपण ज्याचं रोपटं लावलात दर्पणचं आणि या संपूर्ण तुमच्या चळवळीचं, जे आंबेडकर चळवळी आहे त्यानंतर याच्यामध्ये नवसाहित्यिकांना आणलं, युवकांना आज खऱ्या अर्थाने एक योग्य दिशा दाखवणं, तर त्याचा विस्तार आपण चांगल्या पद्धतीने आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करताय. तर तुमची मुळात ओळख एक ही या चळवळीतील एक कार्यकर्ता म्हणून एक ओळख आहे. काय सांगाल ही ओळख आणि आपलं एकूणच सुरू असलेलं संपूर्ण जिल्ह्यातील या युवाईसाठी, विशेषतः आंबेडकर चळवळीत जे वावरणारे तरुण आहेत त्यानंतर कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांना एक योग्य प्रकारे आपण एक दिशा देत आहे, काय सांगाल? सर, सामाजिक चळवळ म्हणून आम्ही जी दिशा दिलेली आहे सातत्याने या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा जिल्ह्याच्या बाहेर म्हणा, महाराष्ट्रामध्ये जे काय घडतं त्याचे पडसाद जिल्ह्यात उमटत असतात. निश्चितपणाने राजकीय पटरावरती ज्या गोष्टी घडत असतात त्याचेही पडसाद उमटत असतात, विशेष करून. कारण राजकीय पार्श्वभूमी आपल्याला कोणालाही डावलता येत नाही. तर देशाचं उज्ज्वल भविष्य हे राजकीय परिशीलनातूनच होणार आहे. आणि त्यामुळे सामाजिक चळवळ चालवत असताना अनेक संघटनांना एकत्र जोडून आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. इथे जिल्ह्यामध्ये ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, म्हणजे धार्मिक काम करणाऱ्या भारतीय बौद्ध महासभा आहे, वेगवेगळे तालुका संघ आहेत,
त्रैलोक्य बौद्ध म्हणजे त्रिरत्न बौद्ध महासंघ नावाचा एक जागतिक पातळीची संस्था या ठिकाणी या जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये काम करते आहे. हा सगळा वारसा चालवत असतानाच आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या सगळ्या युवकांना म्हणजे केवळ एका जातीचा समुदाय म्हणून नव्हे, कारण बाबासाहेबांना हे अपेक्षितच नव्हतं की एका जातीला समुदायाला एकत्र करावं आणि पुढे चालवं, कारण ते जात संस्था मोडीत निघणार नाही. आता पुढच्या काळामध्ये अपेक्षित असं आहे की केवळ एका पारंपरिक म्हणजे परंपरेने जो एक विशिष्ट जातीला धर्मांतरित केलं गेलं आणि त्याचं रूपांतर आज बौद्ध धर्माच्या अनुयायांमध्ये झालेलं आहे, पण त्या बरोबरीने ह्या सगळ्याचं दृष्टिकोन ठेवून एक व्यापक दृष्टिकोन ठेवून आणि निरपेक्ष दृष्टिकोन ठेवून तटस्थपणे इतर जो वर्ग आहे म्हणजे या ठिकाणी असणारा आमचा जो इतर चर्मकार समाजाचा मोठा घटक आहे, त्याचबरोबर ओबीसी मधला वेगवेगळ्या आमच्या सगळ्या ज्या जाती आहेत या सगळ्या बहुजन समाजाचा आणि याचा वारसा जर आपण पाहिला तर बौद्ध संस्कृतीमध्ये आहे. या देशामध्ये जी आज आपल्याला दिसतात मोठी मोठी मंदिरं, ती मंदिरं मुळात विहार असण्याची शक्यता जास्त आहे, कारण तिथे मिळणारे जे काही अवशेष वगैरे आढळतात ते बौद्ध संस्कृतीचं दर्शन घडवणारे आहेत. कारण विहार ही अशी खुली असायची, त्यांच्या भिंती त्यांच्या जे हे असे त्याच्यातनं आपल्याला काय असायचं की लोकांना मुक्तता मिळावी आणि आपलं मानसिक साधना करण्याची आध्यात्मिक परंपरा ही काही इथे आज ज्या पद्धतीने उन्मादक परिस्थिती देशामध्ये दाखवली जाते तसं नाही, तर अध्यात्माचा वारसा जो आहे तो बौद्ध संस्कृतीतनंच या देशामध्ये आणि जगामध्ये आज पोहोचलेला दिसतो. आणि म्हणून थायलंड, चीन या देशांमध्ये आज आपण पाहतो, नेपाळसारखा आपला जो जवळचा देश आहे तिथे आपण जर पाहिलं तर बौद्ध संस्कृती अगदी वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि बुद्ध म्हणजे ध्यान करणं, आत्मज्ञान करणं, आणि आज आत्मज्ञानाची अनेक केंद्र आज समाजामध्ये इतर वेगवेगळ्या संप्रदायाच्या माध्यमातून दिसतात. ते जे शिकवत आहेत ते बौद्ध धर्माचं तत्त्वज्ञान आहे, जे माणसाला प्रकाशाकडे घेऊन जाणार आहे, त्याला कोणत्याही दिशाहीन करणार नाही. परंतु ते त्याची नावं वेगवेगळी दिलेली आहेत त्यांनी, परंतु ते कुठेतरी लोकांची दिशाभूल करून स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशा परिस्थितीमध्ये बौद्ध धर्माचा जो विचार आहे जो बाबासाहेब आंबेडकरांनी दिला तो जसा बौद्धांनी स्वीकारलेला आजच्या म्हणजे पारंपरिक ज्यांना उपेक्षित समजलेला अस्पृश्य समाज होता त्याने जसा स्वीकारला तो केवळ स्वीकारण्यासाठी घेऊ नये, तर त्यातनं इतर बहुजन समाजाने प्रेरणा घेऊन हा जो विचार आहे बुद्धाचा हा आपल्या जीवनामध्ये अंगीकारावा. केवळ मानसिक याच्या पातळीवरचं भौतिक पातळीवरचं धर्मांतर करून उपयोग नाही, तर मानसिक पातळीवरती समाजाचं जेव्हा धर्मांतर होईल तेव्हा खऱ्या अर्थाने ज्या भारताची अपेक्षा आपण करतो आहोत तो भारत निश्चितपणे आपल्याला दिसेल. बलशाली भारत आणि संपूर्ण जगामध्ये एक आपला भारत देश एक सत्ता बनावी अशा पद्धतीने आपण सातत्याने बोलतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका विशिष्ट जातीपातीच्या ह्याच्यात न अडकता खरी युवा शक्ती ही देशाची खरी शक्ती आहे. आणि त्या शक्तीला जर योग्य आपण दिशा दिली तर आपण निश्चित पूर्ण जगामध्ये एक जे आपला देश जो आहे तो या ठिकाणी प्रथम बनण्यामध्ये कुठेच हे येणार नाही. मुळात आता पुन्हा एकदा आपण आपल्या कवितेकडे वळूया, कारण आपण कवितेमध्ये योगदान देतो आणि ह्या कविता लिहित असताना आपला सुद्धा कविता संग्रह जो सूर्योन्मुख शतकांच्या दिशेने हा प्रसिद्ध झालेला आहे. काय सांगाल या काव्यसंग्रहाविषयी, काय त्यामागची संकल्पना होती? काव्यसंग्रह सातत्याने मी लिहितच होतो, पण हे लिहिण्यामध्ये ज्यांनी मला प्रेरणा दिली त्याच्यामध्ये महत्त्वाचं नाव घ्यावं लागेल की प्रसंवाद हा अंक जो आम्ही चालवतो त्याचं कार्यकारी संपादक म्हणून जे काम करत आहे सातत्याने ते अनिल जाधव, इंजिनियर म्हणून सरकारी सेवेमध्ये काम करत असताना हे साहित्यिक चळवळीचं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. सातत्याने प्रसंवाद हा अंक ते चांगल्या पद्धतीने प्रकाशित करत आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र सुनील कांबळे सुनील हेतकर म्हणून ते प्रसिद्ध आहेत. ते कोकण रेल्वेमध्ये सेवेमध्ये आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने संपादनाचं काम करत आहेत. या दोन मित्रांनी विशेष करून प्रेरणा दिली, पण सुरुवात जी आहे ती उत्तम पवारांपासून आहे. उत्तम पवार आणि दर्पणची चळवळ आणि इतर अनेक कार्यकर्ते जे आहेत त्यांनी दिलेल्या प्रेरणेतनं कविता घडत गेलीच होती, परंतु त्या कवितेला संग्रहाचं रूप येण्याचं काम या दोन मंडळींनी केलंच. त्याचबरोबर ज्यांचा विशेषत्वाने उल्लेख केला पाहिजे, जे भौतिक अंतराने खूपच लांब आहेत, ते माझे मित्र वाशिमचे कवी मोहन शिरसाटे आहेत. ते एकदा या मराठी अध्यापक संघाच्या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आपल्या भोसले कॉलेजमध्ये ते होतं राज्य अधिवेशन, त्या निमित्ताने ते आले होते. आणि त्याच्यापूर्वी आमचा एक झिम्माड नावाचा काव्य समूह आहे महाराष्ट्र पातळीवरती, ज्याचं नेतृत्व राज असरोणकर, जे कायद्याने वागा
या चळवळीचे प्रणेते आहेत आणि वृषाली विनायक या त्याच्या अध्यक्ष आहेत, त्या चालवतात. त्या जिम्माड समूहाशी मी गेली 10-1 वर्ष सातत्याने जोडलेला आहे. तर त्याच्यात मोहन शिरसाटांची आणि माझा संवाद झाला आणि तो संवाद केवळ व्यक्ती म्हणून भेट नव्हती, केवळ व्हॉट्सअपवरचा संवाद होता आणि 2 व्यक्ती म्हणून आम्ही परिचित झालो. आणि पुढे जाऊन ते जेव्हा इथे आले तेव्हा त्यांनी मला कविता संग्रह तुझा निघालाच पाहिजे, कारण तू कविता स्टेजवर सादर करतोस पण त्याचं पुस्तक रूपाने जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमच्या त्याला काही अर्थ राहणार नाही किंवा ते प्रेझेंटेशन होत नाही राज्यभरामध्ये किंवा साहित्य क्षेत्रामध्ये. आणि त्या दृष्टिकोनातनं या सगळ्या मोहन शिरसाट म्हणा, सुनील हेतकर म्हणा किंवा अनिल जाधव आणि ही सगळी टीम जी आहे त्यांनी दिलेल्या प्रेरणेतनं मला कविता संग्रह प्रकाशित करण्याची प्रेरणा मिळाली. त्याचबरोबर आमचे इतरही साहित्यिक मित्र आहेत, त्याच्यामध्ये प्रवीण बांदेकर सर आहेत, वीरधवल परब आहेत, अजय कांडर आहेत. या सगळ्याच मित्रमंडळींचं मोठं ऋण आहे की त्यांनी आपल्याला लिहिण्यासाठी सगळ्यांनी प्रेरणा दिलेली आहे. नक्कीच जसा आपण उल्लेख केलात की सूर्योन्मुख शतकांच्या दिशेने कसा जन्माला आला, मात्र या संपूर्ण काव्यसंग्रहामध्ये सुद्धा आपल्या अनेक कविता आहेत. जवळपास 51 कवितांचा हा संग्रह आहे. याच्यामध्ये अगदी काळोखाचा पदर, सूर्योन्मुख शतकांच्या दिशेने, पहारे, बळी अशा अनेक कविता आहेत. या सगळ्या काव्यसंग्रहातील सगळ्यात जी आपल्याला भावलेली तुमची जी कविता आहे त्या कवितेविषयी काय सांगा? माझी कविता सावित्रीबाईंवरती आहे, जी माझ्या म्हणजे आपला स्त्री पुरुष समानतेचा जो संदेश आहे त्या संदेशाला महत्त्वाचं अशा प्रकारची दिशा देणार आहे आणि म्हणून ती मला महत्त्वाची वाटते. जी सावित्रीबाई नावाची कविता आहे. सादरीकरण केलात तर अतिशय सादर करतो गीत आणि बऱ्याच गोष्टींमध्ये आपण सुद्धा उत्स्फूर्तपणे हे देत असतात, तर ती आमच्या दर्शकांना अधिक अपील होईल. सावित्रीबाई कवितेचा एकूण बाज कसा आहे तो पहा. सावित्रीबाई, तू दिलीस ओळख अक्षरांची आणि तिची दुनिया आली हिरवळीसारखी तरारून. तू दिलीस ओळख अक्षरांची आणि तिची दुनिया आली हिरवळीसारखी तरारून. तिने घेतले हाती गाठायला गगन, तिने घेतले हाती गाठायला गगन. ती कल्पना, ती सुनीता झाली ती सायना. ती कल्पना, ती सुनीता झाली ती सायना. ती संसार नेटका करण्याचे नवनवे फंडे शिकती झाली. ती संसार नेटका करण्याचे नवनवे फंडे शिकती झाली. तिने आधुनिक केली वटसावित्री. तिने आधुनिक केली वटसावित्री. सत्यवानांच्या पारंपरिक चुकांवर घालत पांघरून. ती आता दिसते मला करवाचौथ करताना. ती आता दिसते मला करवाचौथ करताना. मार्गशीर्ष उपवास मनोभावे शेजारी पाजारणींना आणि अर्धशिक्षित बायकांना अथर्व शीर्ष, गायत्री मंत्र आणि धार्मिक रिवाजांचे सांगताना शास्त्रीय फायदे. या साऱ्या घिसाडघाईत ती हेही गेली विसरून. तू तर तिच्या सात्विक स्वप्नांच्या भविष्यकालीन पूर्तीसाठी घोटलास गळा तुझ्या ग्रहसौख्याचा. तू तर तिच्या सात्विक स्वप्नांच्या भविष्यकालीन पूर्तीसाठी घोटलास गळा तुझ्या ग्रहसौख्याचा. तिच्या यशाला देण्यास नवा आकार. तिच्या यशाला देण्यास नवा आकार. तू चाललीस सहस्त्रपदी न थकता. तू चाललीस सहस्त्रपदी न थकता. ज्योतिरावांना करत साथ. झेल्ले शेणा मातीचे वार. तूच तिचा खराखुरा आदर्श हे विसरून गेली ती पार. तूच तिचा खराखुरा आदर्श हे विसरून गेली ती पार. ही अक्षरांची ओळख. ही अक्षरांची ओळख अस्मिता होऊन देईल का ग तिला आत्मभानाचं नवं आधुनिक अवकाश. ही अक्षरांची ओळख अस्मिता होऊन देईल का ग तिला आत्मभानाचे नवे आधुनिक अवकाश. ती स्वीकारेल का नवा सत्यधर्म. ती स्वीकारेल का नवा सत्यधर्म. धन्यवाद सर. खूपच छान. आणि जरी प्रातिनिधिक सावित्रीबाई जरी असल्या तरी खऱ्या समाजातील जो महिला वर्ग आहे प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत अशा प्रकारचं त्याच्यामध्ये आपण सादरीकरण केलेलं आहे आणि फार भावण्यासारखं आहे. आपल्या प्रत्येक कवितेमध्ये तो जिवंतपणा जो आहे तो या ठिकाणी दिसतोय. अजून सुद्धा एखादी तुम्हाला जर कुठची चांगली कविता जी खऱ्या अर्थाने लोकांना अपील होईल असं सादरीकरण केलं तरी सुद्धा ते आमच्या दर्शकांना नक्कीच आवडेल, कारण आमचा मूळ गावाच तो आहे की खऱ्या अर्थाने जे साहित्य आहे त्यांचं साहित्य आहे ते साहित्यिकाची ओळख या आपल्या साहित्यप्रेमींना हवी. दुसरी महत्त्वाची कविता आणि छोटी कविता आहे.
जी बाबासाहेबांना अभिवादन करते आणि जी या देशाचा महत्त्वाचा पासवर्ड बनावा अशी अपेक्षा व्यक्त करते, तो यासाठी की बाबासाहेबांनी प्रचंड भोगलं, पण एवढं सगळं भोगल्यानंतर सुद्धा त्यांनी या देशाविषयी, या देशातल्या माणसाविषयी, सामान्य माणसाविषयीची जी कृतज्ञता आहे किंवा जी जाणीव आहे ती टिकून ठेवली आणि त्यासाठीच त्यांनी काम केलं. आजही बाबासाहेबांना इथला एकूण जो समाज आहे तो स्वीकारायला तयार नाही. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जातीयवादी राहिलेला आहे. कारण बाबासाहेब हे कोणत्या एका जातीचे जन्माने झाले होते, परंतु आज ते देशाचे झालेले आहेत. परंतु देशाचे झाल्यानंतर सुद्धा बाबासाहेबांचा फोटो आज केवळ दलितांच्या घरात दिसतो. तसा न दिसता तो इथल्या बहुजन समाजाच्याही ठिकाणी वंदनीय राहावा. इथल्या कार्यालयांमध्ये तो दिसतो, इथल्या सरकारी कार्यालयांमध्ये तो दिसतो, तो संसदेपासून तो तिथपर्यंत आलेला आहे. परंतु इथल्या समाजाच्या वेगवेगळ्या घटकांमध्ये तो का जात नाही? एवढंच सोडलं तरी बाबासाहेबांच्या फोटोच्या पलीकडे सावित्रीबाईंचा फोटो आजही, ज्या स्त्रियांचा 50% स्त्रियांचा देशातल्या उद्धार झाला, त्या सावित्रीबाईंचा फोटो आपल्या घरी लागायला हवा असं स्त्रियांना का वाटू नये? ते लक्ष्मी सरस्वती लावतात, हा त्यांचा पारंपरिक धर्मव्यवस्थेचा एक भाग झाला म्हणून लावतात. ज्योतिराव फुलेंचा, ज्या ज्योतिरावांनी प्रेरणा दिली, बाबासाहेबांचा सोडला पण ज्योतिरावांचा तरी फोटो का लागत नाही लोकांच्या घरात, असा प्रश्न मला नेहमी पडतो. मी कधी मी माझ्या समविचारी लोकांना किंवा बोलताना त्यांना हे प्रश्न विचारतो की तुम्ही सगळं बोलता, सावित्रीबाई तुम्ही बोलता, पण तुमच्या घरामध्ये याचं प्रतिबिंब का दिसत नाही? इतर सगळं लावता तुम्ही, तर त्यांना अभिवादन करावं असं तुम्हाला का वाटत नाही? ही कृतज्ञता कुठे गेली? म्हणजे आज आपण समाजवादी चळवळीचे वेगवेगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी पाहतो, परंतु हे सगळे बोलतात किंवा इतरही कम्युनिस्ट मधले आणि इतर सगळे समाजाच्या वेगवेगळ्या थरातले आहेत, ते जाती धर्मातले आहेत, पण ते आपल्या घरामध्ये याचं कुठे प्रतिबिंब दाखवत नाही. ते स्टेजवर बोलतात, परंतु प्रत्यक्ष जगण्याच्या कृतीमध्ये असं काही दिसत नाही. याच्याबद्दल निश्चितपणाने खेद आहे मला. नाही, परखड तुम्ही बोललात. अगदी त्यालाच जोडून मी एक प्रश्न उपस्थित करतो. अगदी ही मुलाखत असली तरी तुम्ही ज्या पद्धतीने परखड बोललात तर मला वाटतं हा आवर्जून प्रश्न उपस्थित करावा. कारण बाबासाहेब जसं बोललात त्याच आपण ज्यांचं संविधान या ठिकाणी अंमलबजावणी करतोय, ज्यांनी आपल्या देशाला इतकं सुंदर संविधान दिलं आणि संपूर्ण जगात आदर्शवत असं हे संविधान आहे. जसं तुम्ही बोललात की फक्त बाबासाहेबांचा फोटो शासकीय इमारतींच्या भिंतीवरच लावण्यासाठी आहे का, जसं त्याच पद्धतीने मी असंही या ठिकाणी बघतोय की जी आंबेडकर जयंती आहे, त्यानंतर आंबेडकर बाबा यांच्या जयंतीच्या अनुषंगाने जे कार्यक्रम होतात त्यापुरती तो जयंती उत्सव म्हणून आपण साजरा करतो. पुन्हा वर्षभर आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. अगदी जसं आपण बघलं दलित बांधवांच्या ह्याच्यात सुद्धा जर बघितलं तरी आपल्याला तो दृष्टिक्षेपात पडतोय. जसं तुम्ही अगदी उल्लेख केलात ना, तर हे चित्र जर बदलायला पाहिजे. जसं मी मुद्दामून सांगेन की आमच्या गावामध्ये, अगदी तळ कोकणातलं गाव हेवाळे गाव, ह्याच्यामध्ये आंबेडकर जयंतीमध्ये आमचा संपूर्ण मराठा बांधव सहभागी होतो आणि शिवजयंतीमध्ये संपूर्ण आमचे जे दलित बांधव आहेत ते सहभागी होतात. अशा एकोप्याने हा सण उत्सव साजरा करतात. तर हे संपूर्ण चित्र जर बदललं पाहिजे तर एक साहित्यिक म्हणून या संपूर्ण समाजातील एक जागरूक नागरिक म्हणून एक तुम्ही स्वतः खरं तर या समाजाला जागृत करण्याचं काम पत्रकार आणि साहित्यिक करत असतात. काय अभिप्रेत आहे तुम्हाला? असं जर केलं तर हे चित्र बदलेल. या निमित्ताने मुद्दामून मला वाटतं आपण जर 2 मिनिटात प्रकाशझोत टाकलात तर अधिक दर्शकांपर्यंत, या समाजापर्यंत आपली भूमिका या ठिकाणी पोहोचेल. बरोबर. आता जसं मी म्हटलं की नाही की तर या समाजामध्ये असलेला जो बहुजन वर्ग आहे सगळ्यात, म्हणजे मराठा पासून इतर सगळ्या ज्या जाती आहेत, म्हणजे जातीच्या पलीकडे जाण्याची प्रक्रिया आहे ती जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत हे घडणार नाही. किंवा एखाद्या व्यक्तीला ती केवळ विशिष्ट जातीचे आहे म्हणून तिचे विचार त्यागावेत ही भूमिका जोपर्यंत जात नाही तर तिला ते स्वीकारण्याची भूमिका राहिली पाहिजे. मग ते कोणीही असोत, त्यांच्या विचारांना आपण जर स्वीकारण्याची प्रक्रिया केली तर निश्चितपणाने ही गोष्ट घडू शकेल. आणि म्हणून जिल्ह्यामध्ये या सिंधुदुर्गाच्या बाबतीत बोलेल की राजकीय भविष्य काय आहे ते वेगवेगळ्या पक्ष संघटनांच्या माध्यमातून ते करणारच आहेत. ते त्यांचं कर्तव्याचा भाग आहे, कारण त्याचे हितसंबंधाशी जोडलेली अशी ती गोष्ट असते, मग पक्ष कुठलाही राजकीय. परंतु समाज म्हणून आपण जे काय करायला हवं ते करण्याच्या दृष्टिकोनातनं या जिल्ह्यामध्ये एक व्यापक अशा प्रकारचं सामाजिक संघटन तयार व्हायला हवं, जे सर्व जाती धर्मांना एकत्र जोडू शकेल, पण ते जातीच्या पलीकडचं असेल. ते माणूस म्हणून या जिल्ह्याला ज्या सुविधांची गरज आहे त्या सुविधा देऊ शकेल. आरोग्यविषयक सुविधांची गरज आहे, ज्या सुविधा आजही आपल्या जिल्ह्यामध्ये राजकीय नेते खूप झालेले आहेत, परंतु म्हणजे आज मुंबईच्या पातळीवरती पाहिलं तर आमदार आणि खासदार सगळ्यात जास्त आमच्या कोकणामधले आहेत, परंतु इथे एक मोठं हॉस्पिटल होऊ शकत नाही जे या जिल्ह्यातल्या
म्हणजे तो खूप चर्चेचा विषय आहे. याला देऊ आपण शकेल, ते- पण त्याच बरोबरीने लोकांना एक असं देऊ शकेल, सामाजिक भान देऊ शकेल, अशा प्रकारचं एक संघटन उभं राहावं जे पक्षांच्या पातळीवरचं नसेल, जे सामाजिक हितासाठी असेल. बरोबर, सामाजिक संघटन आणि त्यासाठी जे योगदान हवं ते वृद्धिंगत आमच्यासारख्या करीत आहे. साहित्यिक मंडळी जे आहेत किंवा तुमच्यासारखे जे पत्रकार मंडळी आहेत त्या सगळ्यांचं मिळून एक चांगलं वैचारिक संघटन व्हावं असं मला वाटतं. नक्कीच नक्कीच. आपण जी कविता सादर करत होता, ज्या कवितेच्या अनुषंगाने एवढी चर्चा झाली, ती सादरीकरण. कविता बाबासाहेबांची आहे. छोटी कविता आहे पण ती महत्त्वाची कविता मी मानतो माझ्या कविता संग्रहातील. ज्या कवितेमध्ये बाबासाहेबांना या देशाचा पासवर्ड बनवलेला आहे. ती कविता असं म्हणते की तू पासवर्ड केले जाते ज्याने लॉग इन वंचितांचे अवकाश. तू पासवर्ड केले जाते ज्याने लॉग इन वंचितांचे अवकाश. तू डिक्शनरी या देशातील सार्वत्रिक प्रश्नांची उकल करणारी. तू डिक्शनरी या देशातील सार्वत्रिक प्रश्नांची उकल करणारी. तू पॉवरफुल अँटीव्हायरस. मानवतावादाचे जे करू पाहतात नष्ट प्रोग्राम. मानवतावादाचे जे करू पाहतात नष्ट प्रोग्राम त्यांच्या समूळ उच्चाटनाचा तू प्रचंड कॅनव्हास अखिल मानवतेचा प्रबुद्ध भारताचा. तू प्रचंड कॅनव्हास अखिल मानवतेचा प्रबुद्ध भारताचा. जय भीम. नक्कीच. आपण कवितेविषयी बोलतोय आणि ज्या पद्धतीने आपण अनेक कवींचा सुद्धा उल्लेख केला, साहित्यिकांचा उल्लेख केला, ज्यांच्या माध्यमातून आपण या क्षेत्राकडे वळलात, या सगळ्यांच्या सहवासामध्ये जो आपल्याला सगळ्यात जास्त भावलेला कवी जो आहे, याविषयी तुम्ही काय सांगाल? तुमचे तोच कवी नाही तर एकूणच या साहित्य परंपरेमध्ये जे कवी आहेत त्यापैकी आवडते कवी आपले कोणते? विशेष करून नामदेव ढसाळांची कविता ही पुढच्या काळामध्ये वाचनात आली आणि ती खूप प्रेरणा देणारी ठरली. अरुण काळे हा महत्त्वाचा महाराष्ट्रातला एक कवी होऊन गेला, ज्याने सातत्याने केवळ इथल्या जातीय व्यवस्थेबद्दलच लिहिलं नाही तर नवं भांडवलवाद जो आलेला आहे, ज्या भांडवलवादाने जागतिकीकरणासारखी परिस्थिती इथे निर्माण करतानाच सामाजिक प्रश्न वाढवलेले आहेत. सर्वसामान्य माणसं, शोषित समाजाचे प्रश्न अधिक जटिल झालेले आहेत. कारण पाण्याच्या पातळीवरचा प्रश्न जो अस्पृश्यतेच्या संबंधी आहे, पण आता अस्पृश्यता नष्ट झाल्याचे भास होत आहेत, पण इथे मात्र अजूनही अस्पृश्यता तशीच जिवंत आहे. ती बिस्लेरीच्या मध्ये आलेली आहे. कारण काय तर आजही पाहतो आपण की सामान्य समाजामध्ये आजही इथल्या दलितांना, कोकणामध्ये सुद्धा पाहिलं तर इथले पानवटे अजूनही दलितांना खुले नाहीत, अशी परिस्थिती आहे. राजकीय पातळीवरती सांगितलं जातं की आज संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना सगळं खुलं आहे, परंतु ग्रामीण भागातल्या दलित जो वंचित वर्ग आहे त्यांना अजूनही पानवटे खुले नाहीत. म्हणून नामदेव ढसाळांची कविता, अरुण काळेची कविता, नव्या काळामध्ये प्राध्यापक सिद्धार्थ तांबे जे दिवंगत झालेले आहेत, जे वसई कॉलेजला प्राध्यापक होते, ज्यांच्या कवितांनी मराठीमध्ये खळबळ माजवली, अशा कवींची जी कविता आहे ती निश्चितपणाने मला प्रेरणादायी वाटते. आणि त्याचबरोबर माझा दिवंगत कवी उत्तम पवार, ज्याने असं म्हटलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण निळ्या पहाटेच्या दिशेने गेलो पाहिजे, आणि म्हणून त्याने आपल्या कवितांमधनं त्याची सातत्याने मांडणी केलेली आहे. त्याच्या कविता ज्या आपण वाचल्या तर आपल्याला त्याची प्रेरणा मिळते, आणि म्हणून त्याची कविता ही माझ्यासाठी दिशादर्शक आहे. आणि त्याच्या प्रेरणेतनंच मी एक कवी म्हणून या महाराष्ट्रामध्ये सुस्थापित झालेला आहे. वेगळ्या पद्धतीने एक जवळजवळ 4 कविता पुरस्कार, काव्य पुरस्कार मला या कविता संग्रहासाठी गेल्या 3 वर्षांमध्ये मिळालेले आहेत. महत्त्वाचा मानला जाणारा वामनराव गंगाधर रुपवते काव्य पुरस्कार जो अहमदनगरचा आहे, तो या महाकवी अश्वघोष काव्य पुरस्कार या कविता संग्रहाला 2 वर्षापूर्वी मिळालेला आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय काव्य पुरस्कार वेंगुर्ल्याच्या विनोदिनी आत्माराम जाधव फाउंडेशनने दिलेला आहे. आणि नुकताच आता 12 मेला त्याचं प्रदान होणार आहे. तो उत्तम सर्वोत्तम काव्य पुरस्कार ही मला त्या संस्थेकडनं प्राप्त होत आहे. त्याचबरोबर महामाता भीमाई हा पुरस्कार सुद्धा मला मिळालेला आहे. असे अनेक पुरस्कार आपोआपच येत आहेत.
हे काय पुरस्कारांसाठी मी लिहिलं नव्हतं किंवा मी म्हटलं तसं मला कविता ही संग्रह खऱ्या अर्थाने काढावा जे आपण या क्षेत्रामध्ये योगदान असंही दिलंय, काही त्याची नाही. दखल समाजाने निश्चित, घेतलेली समाजाने आहे. घेतलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आपण उल्लेख केलात की कितीही म्हटलं तरी आज समाज बदलतोय, समाज व्यवस्था बदलते. जे जातीपातीचं अधिक प्रगल्भ कुठेतरी चित्र दिसत होतं, आज कितीही म्हटलं तरी एक आशावादी संपूर्ण चित्र आहे आणि आहे. खूप त्याच्यामध्ये बदल होतोय. आपण जर अधिक मेहनत घेतली, अधिक लोकांपर्यंत पोहोचलो तर हे चित्र मला वाटतं येत्या काळामध्ये निश्चित नष्ट होईल आणि ते लवकर नष्ट झालं पाहिजे. कारण या समाजामध्ये वावरणारा प्रत्येक माणूस हा केंद्रबिंदू राहिला पाहिजे शेवटी या समाज व्यवस्थेमध्ये, तरच हे चित्र बदलेल. आणि निश्चित आपल्यासारखे प्रतिभावंत कवी, साहित्यिक सगळे याच्यासाठी खास मेहनत घेत आहेत. येणारं चित्र जे असेल ते आशावादी असेलच. एक पुढचा प्रश्न तुम्हाला आवर्जून विचारावासा वाटतो, कारण गेली 35 वर्ष आपण या साहित्य क्षेत्रामध्ये आहात आणि मराठी कवितेवर, मराठी कवितांवर आपण लेखन करताय, वाचन करताय, अभ्यास करताय या सगळ्या गोष्टींचा. तर एकूणच एक या कवितेचे अभ्यासक म्हणून आजच्या मराठी कवितेविषयी आपण काय सांगाल आणि जे कविता लिहिणारे आहेत, नवकवी आहेत, यांच्यासाठी आपला काय संदेश असेल? नवकवितेविषयी सांगायचं म्हणजे आता आपण कवी हे पैशापासरी झालेले आहेत. आज जर परिस्थिती पाहिली तर काही जण म्हणतात की माझ्या एवढ्या कविता झाल्या, मी दिवसाला एक कविता लिहितो. तर मला वाटतं की अशा प्रकारचे जे कविता लिहिण्याचे प्रोग्राम जे चाललेले आहेत त्याच्यातनं खरा जो कवी आहे तो बाहेर पडणार नाही. कारण कवीचं महत्त्वाचं काम काय, किंवा मनोरंजनासाठी कविता लिहिणं, कलावादासाठी कविता लिहिणं, असे खूप लोक होतात. म्हणजे कवी हा गीतकार असतो, बरोबर, गीतकार हा एका कवीमध्ये लपलेलाच असतो. मला स्वतःला सुद्धा, मी जरी परिवर्तनवादी चळवळीतला कवी असलो तर मी चांगली प्रेम कविता लिहू शकतो, ती असतेच आपल्यामध्ये. म्हणजे जुळवाजुळवी करून एक चांगलं सिनेमाचं गीत मी लिहू शकतो, परंतु ते सहजपणे शक्य होईल काही गोष्टी जर आपण उपलब्ध केला, विचार केला तर. परंतु एखादी चांगली कविता बाहेर पडायला खूप वेळ लागतो. ती संवेदनशीलता जी असते ती कवीमध्ये असायला हवी. आणि म्हणून आजच्या कवीनी, महाराष्ट्रातल्या म्हणा किंवा देशामधल्या कवीनी, कारण आज कवींवरती पहारा ठेवण्याची परिस्थिती आलेली आहे. कवी आणि लेखक हे राजकीय व्यवस्थेला धोकादायक वाटू लागलेले आहेत किंवा गांभीर्याने घ्यावेसे वाटू लागले. याचं कारण काय आहे की ते समाजाकडे व्यापक दृष्टीने पाहतात आणि भविष्यकालीन समाज कसा असायला त्याच्याबद्दल आपल्या लेखनातनं भाष्य करतात असं आपल्याला दिसतं. आणि म्हणून कवींनी गांभीर्याने लिहावं, त्यांच्याकडे पहारा राहावा म्हणून नव्हे, तर त्यांनी या देशाला आणि इथल्या समाजाला उज्ज्वल भविष्य द्यायचं आहे. ते निरीक्षक असतात. समाजातील ज्या वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती आहे त्याचे निरीक्षण आहे, ते निरीक्षण नोंदवायचं कवी आणि लेखक काम करतात आणि ते प्रश्नही विचारण्याचं काम करतात. इथल्या सामाजिक व्यवस्थेला, इथल्या राजकीय व्यवस्थेला, इथल्या धार्मिक उन्मादाच्या व्यवस्थेला जर प्रश्न विचारले गेले नाहीत की आमचे काय चुकले, माझ्या संग्रहामध्ये महत्त्वाची कविता आहे की आमचे काय चुकले, त्या कवितेमध्येच मी कोरोनाच्या काळामधल्या परिस्थितीचं दर्शन घडवलेलं आहे आणि त्या कवितेमध्ये ते आपल्याला दिसून येईल. बघा, आमचे काय चुकले ही माझी जी कविता आहे ती महत्त्वाची मी यासाठी मानतो की आम्ही प्रश्न विचारायला शिकलो पाहिजे. त्या कवितेमध्ये मी असं म्हटलंय की आम्ही त्यांची इशाऱ्यासरशी केली पाठराखण, आमचे काय चुकले. आम्ही त्यांच्या इशाऱ्यासरशी केली पाठराखण, त्यांनी शाब्बास म्हणत थोपटले आमची पाठ. कथन केला आमच्या पूर्वजांच्या प्रामाणिकतेचा इतिहास. आम्ही बंद केले त्यांच्या सांगण्याने टाळ्या वाजवणे. आम्ही बंद केले त्यांच्या सांगण्याने टाळ्या वाजवणे, ढोल बडवणे, शिट्ट्या फुंकणे त्यांनी आणि दिवे लावणे. त्यांनी आमच्या पाठीत देशद्रोहाच्या आरोपाखाली खुपसला खंजीर. त्यांनी आमच्या पाठीत देशद्रोहाच्या आरोपाखाली खुपसला खंजीर. बरे न वागता खरे वागल्याने आम्ही ठरलो बेईमान. आमचे काय चुकले. अशा प्रकारची कविता आहे. आमचं काय चुकलं आणि नेमकं समाजामध्ये ज्या शक्ती वावरतात त्यांचं काय चुकतं, हाच खरा प्रश्न कवीला असू दे, साहित्यिकाला असू दे, पत्रकारांना पडलाच पाहिजे. कारण ज्या पद्धतीने आपण उल्लेख केलात की आज सगळं मागणी तसा पुरवठा असा जमाना आलेला आहे आणि त्याच्यामध्ये व्यावसायिकता येते. हे जरी सगळं असलं तरी जे मूळ आहे साहित्यिकांचं असू दे, साहित्य क्षेत्रातील जे लिखाण करतायत, जे प्रतिभावंत साहित्यिक आहेत, कवी आहेत, यांनी समाजाचं जे प्रतिबिंब आहे ते आपल्या साहित्यातून उमटवायचं काम केलेलं आहे आणि महाराष्ट्राची साहित्य परंपरा आजपर्यंत हेच सांगत आली आहे. मात्र आपण हे बोलत असताना एक विदारक चित्रसुद्धा इथे मांडलात. पण निश्चित येणारा जो काळ असेल तो आशावादी असेल. सर, खूप छान वाटलं, बराच वेळ आपण संवाद साधला, आपण वेळ काढून आमच्या या विशेष उपक्रमात सहभागी झालात
हे जे आम्ही एक सदर किंवा एक साहित्य चळवळ हाती घेतलेली आहे, कारण ज्या पद्धतीने आपण उल्लेख केलात की कोकणला मोठी साहित्य परंपरा आहे आणि ही साहित्य परंपरा आज पुन्हा एकदा नव्या धाटणीने आपल्या जे साहित्यप्रेमी आहेत त्यांच्यासमोर आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आपल्यासारखे कवी ही जी आमची परंपरा आहे ती पुढे नेत आहेत, योगदान देत आहेत. निश्चित आपल्यालाही शुभेच्छा, आज आपण वेळात वेळ काढून इथे सहभागी झालात. खऱ्या अर्थाने या साहित्य परंपरेमध्ये कोकणच्या जी साहित्य परंपरा आहे, जे साहित्यिक या कोकणच्या साहित्यामध्ये योगदान देत आहेत ते यांच्यासारखे तांबे सरांसारखे साहित्यरत्न दडलेले आहेत आणि हेच लपलेले साहित्यरत्न जे आहेत योगदान देत आहेत, अनेक समाजाला एक दिशा देत आहेत. त्या साहित्यरत्नांपर्यंत पोचून त्यांचं जे साहित्यातील योगदान आहे ते तुमच्यापर्यंत पोचवणं आणि या कोकणातील साहित्य चळवळीला एक वेगळ्या उंचीवर नेणं हे आमचं महत्त्वाचं एक याच्यामागचा उद्देश आहे. नक्कीच हा जो एक आम्ही मोठा उपक्रम हाती घेतलेला आहे तो यापुढेही सुरू राहणार आहे. हे अभियानच म्हणून आम्ही चालवतोय आणि हे कोकणातील साहित्यिकांसाठी एक ग्लोबल व्यासपीठ आहे खऱ्या अर्थाने, कारण ज्या पद्धतीने साहित्यिक योगदान देतात ही चळवळ पुढे गेली पाहिजे. येणाऱ्या पुढील भागात सुद्धा आपण अशाच एका साहित्यिकाला जे खऱ्या अर्थाने या कोकणच्या साहित्य क्षेत्राला पुढे नेत आहेत त्यांना भेटू. तोपर्यंत आपण पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सतलाईव्ह. धन्यवाद.